कार्तिकी एकादशी निमित्ताने दोडामार्ग तालुक्यातील झुळंबे गावच्या विठ्ठल मंदिरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले। याच पार्श्वभूमीवर सोमवारी तुकाराम वारकरी संप्रदाय मंडळींनी दोडामार्ग ते झुळंबे गावापर्यंत पायदिंडी काढली। या दिंडीत मोठ्या संख्येने वारकरी सहभागी झाले होते। प्रति पंढरपूर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या झुळंबे गावच्या विठ्ठल मंदिरात कार्तिकी एकादशी मोठ्या उत्साहात संपन्न होते। 12 ते 13 नोव्हेंबरला विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन मंदिरात करण्यात आले। मंगळवारी एकादशी दिनी भजन, प्रवचन, दुपारी महापूजा आणि कीर्तन असे कार्यक्रम होणार आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।